Happy birthday to you, happy birthday, dear Abhilash. Happy birthday to you. Thanks. Hey, hey. तू केक खा ते जास्त महत्वाचं आहे ना. ह्याला मी काय समजायचं, बोल ना की टोमणा टोमणा नाही रे, मी मस्करी करतोय तुझी. आज 26 वर्षाचा झालास तर तू. हो झालो मी 26 वर्षांचा. त्याच काय, नुसतं वय वाढत चाललंय रे. बाकीच्या गोष्टी म्हणाव्या त्या आहेत तिथेच आहे, पास कर रे. कंटाळा तेच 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 ऐकून बर ते सोड. मग ह्या नवीन वर्षी काही पण केलास की नाहीस स्वतः स्वतःला? स्वतः स्वतःला? अरे वचन ही पाळण्यासाठी असतात, आणि आजपर्यंत मी कोणती वचनं पाळली आहेत जी नव्याने देऊ? अरे किती नकारात्मक झालायस रे तू. बर समज, मी जर तुला सांगितलं की तू एखादा पण घे आणि ते पूर्ण करायला मी तुझी साथ देईन, तर काय घेशील रे? जर असं असेल ना तर मी असा पण घेईन की कधीच कोणाच्या जवळ जाणार नाही, एकटाच राहील आयुष्यभर. आणि असं का? कारण आधी देखील मी एकटाच होतो आणि आत्ता देखील मी एकटाच आहे. आजच बघ ना माझा वाढदिवस आणि कोण दिसतंय तुला इथं आहे पण. पण याला देखील कुठे ना कुठेतरी तूच कारणीभूत आहेस. मी खरच? अरे माझ्या आयुष्यात लोक राहण्यासाठी नाही तर केवळ सोडून जाण्यासाठी येतात. तू राहशील ना? सांग ना तू राहशील ना? नाही राहणार. अरे अरे चेष्टा करतोय रे मी, काय लगेच सिरियस होतोयस तू? तोपर्यंत तुझ्या श्वासात श्वास आहे तोपर्यंत मी तुझी सावली बनून राहीन. प्रत्येक आडी अडचणीत सुखादुःखात मी तुझ्या सोबत राहीन. थँक्यू. तुला वाईट वाटणार नसेल तर एक विचारू आम्ही. आत्ताची तुझी जी ही परिस्थिती आहे ना, त्याला कुठे ना कुठेतरी तूच कारणीभूत आहे. तूही आता मलाच बोलशील? मी गंभीरपणे बोलतो. तू आत्ता एकटं राहणार म्हणतोयस, खरी गोष्ट ही आहे की तू स्वतःच्या सोयीने वागतोस. स्वार्थी होऊन एकाच गोष्टी मागे तू इतका गुरफटलास, इतका गुरफटलास, तू बाकीच्या ना अंतर दिलंस रे. आणि आता म्हणतोस एकटं राहणार? मला काय एकटं राहायचं आहे ना याची तुला पुरेपूर कल्पना आहे. मी आजपर्यंत ज्या ज्या लोकांना जीव लावला ती एक आणि एक व्यक्ती मला सोडून गेली. आणि जर असंच होणार असेल मी एकटं राहिलेलं काय वाईट आहे सांग ना मला. तुला माझं बोलणं समजत नाही आहे रे. समजतंय रे मला, माणसं सोडून जातात म्हणून रडत आहेस तू. पण या आधी सुद्धा ती गेली होतीच ना, त्यानंतर नवीन सुद्धा आली. म्हणजे तसं बघायला गेलं तर तू कधी एकटा नव्हतासच. ह्या सगळ्यातून तू काय करतोयस माहितीये का? सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतोयस. आता हे आठवते, मी सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतोय. हो हे खरं आहे, आणि हे तू जितक्या लवकर स्वीकारशील ना तेवढं तुझ्यासाठीच चांगलं. आणि असं का सांगशील मला? सांगतोय सांगतो. जेव्हा एखादी व्यक्ती तुझ्या आयुष्यातून निघून जाते ना तेव्हा तू एकटा पडतोस. मग तुझ्या आयुष्यात एक दुसरी व्यक्ती येते. मग पहिल्या गेलेल्या व्यक्तीची उडी भरून काढायला तू या दुसऱ्या व्यक्तीचा आधार घेतोस. तू कितीही अमान्य केलंस ना तर ह्या एकटेपणा तुला खायला होतो आणि ज्यातून पळायसाठी तुझा हा सगळा आटापिटा असतो ज्याला तू प्रेम असं नाव देतोस. आणि हे एकदाच घडलं असं नाही रे, ह्या चक्रात तू आधीपासून अडकलेलास. पण ह्यावेळी नाही, यावेळी कोणाचाही आधार घेणार नाही.
अरे कोणाला फसवतोयस? मला की स्वतःला? कारण तू असं मागे देखील बोलला होतास ना. पण अडकलास ना, बोल ना, शांत का झालास? बोल, तुला उत्तर देणं मला गरजेचं वाटत नाही. ह्या सगळ्या गोष्टीला कुठे ना कुठे तरी तूही तितका जबाबदार आहेस. जर आधीच तू माझ्या मनाला आवर घातली असतीस तर आज ही वेळ आली नसती. तुला काय वाटत, मी हा प्रयत्न केला नसेल? पण ह्या बाबतीत माझी हारच झाली. हा, मी मान्य करतो काही गोष्टींमध्ये मी निर्णय घेतला, पण त्याचमुळे तुला स्पष्टता आली ना की आपलं कोण आणि परकं कोण. तुला काय वाटत माझं काय होईल या आयुष्यात? लढू शकेन मी या सर्वांची? अरे परत तेच. अरे आठव, आधी तू कसा होतास? नवीन लोकांच्यात मिसळणं, नवीन जग पाहणं, नवीन नवीन गोष्टी बघणं, आयुष्याचं मन मुराद आनंद घेत होतास. आणि ह्या एका अंगाने तू इतका हतबल झालास, इतका हतबल झालास कि लोकांच्यात मिसळणं, बाहेर पडणं सगळं विसरून गेलास तू. तूच तुझ्या हाताने स्वतःची वाताहत करून घेतोयस. मग मी काय करणं अपेक्षित आहे? बाहेर पड रे यातून. ही एकच गोष्ट म्हणजे तुझं आयुष्य नव्हे, स्वतःला नव्याने ओळखण्याचा प्रयत्न कर, तरच तू पुढे जाऊ शकशील. अरे पण एक गोष्ट लक्षात ठेव, आपलं आयुष्य आहे ना एका रेल्वे सारखं असत आणि आपण त्याचे ड्रायव्हर. ह्या आयुष्य रूपी रेल्वे मध्ये काही माणसं येतात, काही माणसं जातात, पण प्रत्येक जण शेवटच्या स्टेशन पर्यंत येत नाहीत रे. तसंच आपल्या आयुष्यात असत, काही माणसं येतात, काही माणसं जातात, पण ते आपल्याबरोबर आयुष्याच्या शेवटपर्यंत येत नाही. आणि जी आयुष्याच्या शेवटपर्यंत येतात ना तीच माणसं आपली असतात. बघू ह्यावेळी तरी माझा ऐकतोस काय या हृदयाचा. Thank you.